अनंत प्या, आनंदी रहा। सावंतवाडीतील चिताराळी ही जगभरात लाकडी खेळण्यांसाठी ओळखली जाते। मात्र या चिताराळीतील स्पेशालिटी म्हणजे गणपतीच्या माटीला बांधली जाणारी हुबेहूब लाकडाची फळं। पाहूया त्या चिताराळीतील ही स्पेशालिटी। गणेशोत्सव अगदी तोंडावर आला असून गणपती चित्रशाळांसह ठिकठिकाणीच आपल्याला लगबग पाहायला मिळते। गणपतीसाठी लागणाऱ्या सजावटींसह विविध वस्तूंची जी दालनं आहेत, दुकानं आहेत, तिथे सुद्धा हीच लगबग पाहायला मिळते। सावंतवाडीतली चिताराळी म्हणजे लाकडी खेळण्यांसाठी अगदी जगभरात प्रसिद्ध आहे। माझ्या हातामध्ये जी केळी आहे ती लाकडापासूनची केळी आहेत आणि ही केळी आपल्या गणपतीच्या माटवीला बांधली जातात। मातीची ही आपली सगळी फळं आपल्याला पाहायला मिळतात। विविध प्रकारची ही फळं ही आपल्या समोरच्या टोपलीमध्ये आपल्याला दिसून येतात। अगदी कलिंगड असेल, ऊस असेल, त्याच्यानंतर पपई असेल, आंबे असतील, सीताफळ असेल, विविध फळं जी आहेत ती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात। आणि या फळांसाठी स्पेशली अगदी विविध राज्यातले लोक, विविध ठिकाणचे लोक, अगदी विदेशातले लोकसुद्धा सावंतवाडीतल्या ह्या चिताराळीला भेट देतात। माझ्यासोबत राघवेंद्र चितरी आहेत, जे गेली अनेक वर्ष त्यांचे वडील, त्यांचे आजोबा याच व्यवसायात, याच ठिकाणावरनं त्यांनी हा व्यवसाय पुढे नेला आणि ते आता हा व्यवसाय पुढे घेऊन जातात। काय सांगाल, गणपतीसाठी ही मातीला बांधण्यासाठीची ही फळं आहेत, ही कोणकोणती फळं इथे वापरली जातात आणि आता कशा पद्धतीनं ह्याचं मॅन्युफॅक्चरिंग होतं? आता हे ॲक्च्युली हे मॅन्युफॅक्चरिंग म्हणजे आता हे पूर्वी आता गणपतीसाठी लागणारी जी वस्तू आहे सगळे हे त्याची लगबग ही मे महिन्यानंतर जेव्हा आपल्या जे सगळे मंडळ चाकरमन येऊन गेल्यानंतर ज्यावेळी पावसाचा सीझन चालू होतो त्यावेळी ते परत काम चालू होतं। आणि आता शेवटचं म्हणजे ह्याला जशी मागणी असते ती आपले गोव्यात जास्त आहे मागणी ह्या सध्याच्या ह्याच्यामध्ये। कसं मुलीचं लग्न झाल्यानंतर आपले पाटाची जोडी, त्याच्यानंतर ही मातीला बांधण्याची फळं, हे सगळ्याची हे सर्व प्रकार देण्याची एक पद्धत आहे। त्याच्यासाठी काय हे 2 महिने ते कामाचे मिळतात, त्याच्यामध्ये ती सगळी लगबग असते, त्याच्यामध्ये सर्व बनवून घेतलं जातं आणि नंतर हिची बाजारपेठ सुरू होते। म्हणजे एक नागपंचमीपासून ते अष्टमीपासून बाजारपेठ चालू होतात आणि गोव्यात पण याची मोठी बाजारपेठ आहे। वास्को सप्ताह आहे, त्याच्यानंतर गोव्याला आहे, म्हापशात आहे, त्याच्यानंतर अष्टमीला नार्वेला, इथं सगळे इकडचं सगळं पाट वगैरे सगळं तिथे जात आहे बऱ्यापैकी। याचे जे कारखाने आहेत म्हणजे पूर्वी राजघराण्याने याला राजाश्रय खऱ्या अर्थानं दिला तेव्हा याच चिताराळीत हे छोटे छोटे कारखाने होते। आता मोठ्या स्वरूपात कारखाने पाहायला मिळतात आपल्या कोलगावसारख्या भागात, मशिनरी आली, किती जण काम करतात आणि या लाकडी खेळण्यांच्या जीवावर किंवा आता गणपतीसाठी पाट असतील, ही फळं असतील मातीची, किती जणांचा रोजगार या व्यवसायावर चालतो? रोजगार म्हटलं तरी एक 8 ते 10 कुटुंब आहेत आणि त्यांच्याकडे प्रत्येक जणांकडे नाही म्हटलं तरी एक 10 लोक तशीच काम करणारे आहेत। त्याच्यावर म्हणजे कोलगाव हा जो भाग आहे त्याच्यातले बरेचसे इकडचे जे खेळणी बनवणारे कारागीर आहेत हे सर्व म्हणजे 90% हे कोलगाव इथलेच आहेत। आणि इथे कारखाने आमचे हल्ली त्यांचं निधन झालं आहे, ते आमचे एक भाई काणेकर आहेत त्यांचा, त्याच्यानंतर आमचे भाऊ आहेत अमित चितारी, त्याच्यानंतर आमचे एक आणि चुलते आहेत गजानन चितारी आहेत, त्याच्यानंतर धुरी आहेत, बरेचसे जण आहेत, यांचे सर्वांचे इथे कारखाने आहेत। आणि आता ते बऱ्यापैकी सर्व त्यांना बऱ्याच जणांना ते रोजगार बऱ्याच जणांना मिळतो, मग ते अजून चालू ठेवलेलं आहे प्रत्येक जणांनी। नक्कीच या तुमच्या कलेला एक राजाश्रय होता, म्हणजे अगदी तुमचे वडील, तुमचे आजोबा या कलेमध्ये होते, तर किती वर्ष साधारण हा व्यवसाय तुम्ही इथे करताय आणि ह्याची नेमकी सुरुवात कशी झाली? ह्याची सुरुवात झाली राजेशाह्यापासूनच, कारण मुळातच जे राजघराण्यातले राजमाता होते त्यांना ह्याच्यात आवड होती, म्हणून तर राजाश्रयाखाली इथे त्यांना स्वतः आवड असल्यामुळे त्यांनी इथे गोव्यातनं जे चितारी लोक आले त्यांना इथे वसवून त्यांना एक चांगले एक बाजारपेठ तयार करून दिली आणि एक नावारूपास आणलं।
आणि त्यांची कला आहे ती त्यांच्याने सगळे ज्यावेळी ते पूर्वीचे सगळे पर्यटक यायचे विदेशातून यायचे त्याची तिची ओळख करून दिलेली आहे तिने विदेशापर्यंत राजघराण्याने. त्याच्यानंतर हा पुढे सगळा वारसा इथला सगळ्यांनी म्हणा, काणेकर म्हणा, चितारी म्हणा, या सर्वांनी इकडचा वारसा चालू ठेवलेला आहे. तुमच्या कुटुंबाची ही कितवी पिढी आहे आणि या व्यवसायात कार्यरत या आहे? व्यवसायात आता पिढी म्हटली तरी चौडे सांगतात ना, तरी हे 150 ते 200 वर्ष झाली आहेत. ह्या चितारी लोकांना 200 वर्ष झाली आहेत तिथे, 150-200 वर्ष तरी झाली आहेत. ओके. तुमच्या वडिलांबद्दल काय सांगा, कारण ते पण एक चांगले यात चित्रकारही होते, कलाकारही होते आणि ही जी कला आहे ती अगदी संपूर्ण जगभरात पोचवण्यात त्यांचाही एक मोलाचा वाटा होता. अगदी राजासाहेबांबरोबर पण त्यांनी काम केलेलं होतं. त्यांच्यानी पूर्वीपासूनच त्यांना आवड होती. ते त्यांना गंजिफा वगैरे पण बनवायची आवड होती. इतर गणपती बनवायचे, पेंटिंग वगैरे करणं ही त्यांना पूर्वीपासून आवड होती. आणि नंतर राजेसाहेबांवर जास्त करून राजेसाहेबांबरोबर जास्त संपर्क असल्यामुळे त्यांनी बरीचशी एक्झिबिशन असतात, प्रदर्शन असतात बाहेर म्हणजे बाहेरील राज्यात पण सर्व ठिकाणी त्यांच्यानी पूर्णपणे ह्याचं काम वगैरे तिकडे दाखवलेलं आहे. आणि हे बघा, ही जी फळं आहेत त्यांचं आताच हल्लीच वडिलांचं आमच्या 1-2 महिन्यापूर्वी निधन झालं आहे. तर त्यांचं निधन होण्यापूर्वी 1 वर्ष अगोदर त्यांच्यानी हे बघा ही केळी वगैरे सर्व बनवून ठेवलेली आहेत. आता हे काम पाहणं तुम्हाला नाहीच आहे, म्हणून ही त्यांची काही जे वस्तू त्यांनी बनवून ठेवल्या आहेत तो आम्ही तर संग्रह करून ठेवलेला आहे त्यांचा. पण हे विक्री करण्यास पण आम्हाला त्याचं इच्छा होत नाही, पण ती त्याच्यासाठी आम्ही आम्हाला जेवढी लागणार तेवढं त्याचा आम्ही वस्तूंचा संग्रह करून ठेवलेला आहे. गणपतीसाठी आता माती बांधायची झाली तर ही फळं एक वेगळं आकर्षण असतं. कशी मागणी याला आहे, किती प्रमाणात आणि कुठनं आहे? मागणी ह्याला भरपूर ठिकाणून. आता जे माटवी म्हणजे आपल्या इकडे माटवीला म्हणतो गोव्यातनं, बेळगाव, त्याच्यानंतर इकडनं रत्नागिरी, मुंबई, जो कोकणपट्टा पूर्ण आहे तो म्हणजे गोव्यापर्यंत आलेला आहे. या पूर्ण कोकणपट्ट्यात ह्याला पूर्ण मागणी आहे. आणि ह्याची आता तुम्हाला जसं आपल्या इकडे गणपती पुजतो आणि माटवीला बांधले जातात, तसंच वरच्या विदर्भ वगैरे पश्चिम महाराष्ट्र या ठिकाणी गौरी पुजतात. त्या गौरीच्या वेळी त्यांना गौरीच्या समोर आरास करायला त्यांना लागतात. त्यामुळे हे फळांचं म्हणा, बाहुल्या म्हणा, फुलदाणी म्हणा, असं बरेच काही वस्तू ते इथनं त्यांची मागणी असताना मागवतात. ते त्यांना आम्ही पाठवून देतो. बरेचसे जण इकडे जेवढे बनवतात ते पाठवून देतात. नक्कीच एकंदरीत गणेशोत्सवाची लगबग ही संपूर्णच बाजारपेठेत चित्रशाळेत पण पाहायला मिळते. तशीच लगबग ही सावंतवाडीतल्या चिताराळीत सुद्धा दिसून येते, कारण ही जी खेळणी आहेत, लाकडी खेळणी आहे, जी जगभरात चिताराळीचं आणि सावंतवाडीचं नाव ज्यांनी उज्ज्वल केलं आहे, पोचवलं आहे, अशी ही खेळणी गणपतीनिमित्त खास मातीला बांधण्यासाठी अगदी गोव्यासह विविध राज्यातले लोकसुद्धा या ठिकाणी खरेदी करण्यासाठी येताना पाहायला मिळतात. कॅमेरामन साहिल बागवेसह विनायक गवस, कोकण 7 लाईव्ह, सावंतवाडी. दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.